रे भावाशी घाबरले किती आहे? या रस्त्यावर 3 तोंडावाली बाई फिरता. काय हो काय बोलतो? हे या एरियात खाईच्या पण घरात जाऊन बघ. जर कोणाचं झेल जेवत नसत ना तर त्याच्या आईस काय म्हणता, जिला गप गिळ, नाहीतर 3 तोंडावाली बाई येतली मग तो गप गिळता म्हणून ती आई फिरता. अरे काय सांगतो? मी तर एकदा तिच्या भीतीन शेपूची भाजी पण खाल्लेलं आहे. भावाशी एखादा ना तिथे दर अमावस्या पौर्णिमेला एक तरी विकेट. अच्छा, हे क्रिकेट खेळतात? मला क्रिकेटची विकेट नाही, आयुष्याची विकेट जाता. अरे पण मग अमावस्या पौर्णिमे खाई कित्येक लोक येतात मरा. अरे मला येऊची गरज नाही, ज्याची वेळ येता ना त्याचा काळ आपोआप ओढून घेऊन जाता. भावाशी ह्यो साधू सुद्धा तलाव नाही मगे भुयारी मार्ग. काय सांगतो? हसून लोक गेली ना डायरेक्ट पवई तलावात बाहेर पडतं. मग आता भुयार आता काय झालं माहितीये, या तलावात त्यांना लोकांना किती सांगितलं ना कचरो फेकू नका तरी लोक हयत येऊन कचरो टाकतात. म्हणून झालं ना चॉकअप. आता कशी जातात लोक? भावाशी आमच्या एरियाचं सगळ्यात मोठं वडापाव. मोठो आता खाल्लंय म्हणून जरा साईज कमी दिसता, पण जगातलो सगळ्यात मोठं वडापाव. एक खाल्लंस ना तर दिवसभर जेवची पण गरज नाही. काय सांगतो? महागा, लय महागा. किती रुपये रे? बघा, सगळी रद्दी विकूची लागता, कारखान्यातली लोखंड पण विकूची लागतात, आणि आमच्या इकडची एरियातली पोरा दारू पिक बसतात ना त्यांच्या बाटल्या पण विकतय, आणि तरी पण अजून 2 रुपये देऊचे बाकी आहेत. आता ना एखाद्या पॅम्पलेटवाला पकडते. भावाशी आमची शाळा ना जगातली सगळ्यात मोठी शाळा. एका इयत्तेत किती तुकडे आहेत माहितीये का? अ ब क ड इ फ ह ग ग ह क ख द प ट ल ल रामादे ञ पर्यंत तुकडे आहेत. आणि मला मोठ्या शाळेचा काय कौतुक सांगतं? अरे आमची शाळा बेस्ट नाही, बेटर. इंडियन खो खो टीम मधले 11 पैकी 6 प्लेयर आमच्या शाळेतले असत. ए भावाशी आमच्या शाळेतच ना खूप सारे शिक्षक शिकवतात. मग आमच्या शाळेतले शिक्षक चांगले शिकवतात. हे भाऊजींनू काय आता तुमची शाळा खया बंद पडूच्या मार्गावर? बंद किती रे? मराठी शाळा ना. ए भाई आमचे इथे ना 101 भाई आहेत. इस्पिक भाई, एक्का भाई, किलवर भाई, बादशाह भाई, अशी 101 भाई आहेत. एकमेकांना ना असे पिसून टाकतात. अरे हे तर काहीच नाही. आमच्याकडे हाटेला भाई, थकेला भाई, लुक्या भाई, असे डेंजर भाई आहेत. ए भाई लोक काय आता ते भाई कुठे आहेत? अर्धे तळोजाला, अर्धे भाई कळायला. अच्छा, तिथे फ्लॅट घेऊन राहतात का? नाही जेल मध्ये. बरंच झालं इंटरव्ह्यू. चला आता स्टेशन कडे जाऊया. हो, इंटरव्ह्यूला जाता घराकडे चाललात? होय. म्हणजे स्टेशनला ना? होय. हो, आमच्या इकडची खासियत रस्त्याने गेलात ना तर 1 तास लागतो रोज, आणि चाळीत गेलात ना तर 2 मिनिटात पोहोचाला. घुसाया चाळीत जा. हो, इंटरव्ह्यूला जागा बोलले ना तुमका 2 मिनिटात पोहोचला. तर बघा तुमचा स्टेशन.